नौकरी दिलाने के नाम पर ठगी करने वाले गिरोह शहर में सक्रिय है। ठगों के कई रैकेट पकड़े जा चुके हैं, लेकिन लोग फिर भी ठगों की बातों में आकर मेहनत की कमाई गवा देते। अब सदर पुलिस ने 4 ठगों भाइयों के खिलाफ धोखाधड़ी का मामला दर्ज किया है। सदर पुलिस थाना अंतर्गत इन 4 ठगों ने लोगों को अलग अलग संस्थाओं में नौकरी दिलाने का झांसा देकर रकम ली, लेकिन किसी को नौकरी नहीं मिली। आरोपियों में गणपति नगर गोदनी निवासी सुनील श्रावण उइके, बैरामजी टाउन निवासी आशीष भिवाजी उइके, मनीष उइके और राकेश उइके का समावेश है। नेल्सन चौक निवासी फिलोमिना रेनफॉल्ड लोबी की शिकायत पर मामला दर्ज किया गया। फिलोमिना का बेटा एविन लोबो नौकरी की तलाश में था। किलोमिना ने उससे मुलाकात की। सुनील ने बताया कि उसकी रेलवे में अच्छी पहचान है, नौकरी के लिए 12 लाख रुपए लगेंगे और दस्तावेज मांगे। कुछ दिनों बाद सुनील ने कोरोना के चलते नियुक्ति बंद है इसलिए थोड़ा समय लगेगा, बाद में उसने फोन उठाना बंद कर दिया। फिर्यादी आहे तो फिलोमिनो रेंडोफल लोबो म्हणून त्यांनी आणि 5-6 लोकांनी एक फिर्याद दिलेली होती पोलीस स्टेशनला। त्यांना 2 वर्षाआधी कोणीतरी नोकरी विविध ठिकाणी नोकरी लावून देतो म्हणून त्यांच्याकडून पैसे घेतलेले होते। त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या फिर्यादवरून 420 गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये आमच्याकडे तो तपास सुरू आहे। त्याच्यातला जो आरोपी होता तो फरार होता आणि त्याने सेशन कोर्टामध्ये बेलसाठी अप्लाय केलेला होता। सेशन कोर्टमध्ये ते मॅटर पेंडिंग होतं आणि आम्ही सेशन कोर्टामध्ये आमची बाजू मांडलेली आहे आणि आम्ही भक्कम बाजू मांडल्यामुळे त्यांची जी बेल आहे ते बेल त्यांचीवाली तिथून नामंजूर झालेली आहे आणि आता आम्ही त्याच्यामध्ये लगेच तात्काळमध्ये आम्ही पुढील कारवाई करत आहोत। हे आज ते प्रेस क्लबला आले, ही कारवाई तुम्ही पूर्वीच केलेली होती का? ही कारवाई आम्ही पूर्वीच केलेली होती। केव्हा केलेली होती स्पष्ट करा। ज्या दिवशी आम्ही गुन्हा दाखल झालेला होता त्यानंतर आम्ही लगेच आरोपींचा आम्ही शोध घेत होतो, ते मिळून आलेले नव्हते आणि त्यांना जेव्हा या गोष्टीची जाणीव झाली त्यानंतर त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली होती आणि कोर्टामध्ये त्यांनी बेलसाठी अप्लिकेशन लावलेली होती आणि कोर्टमध्ये मॅटर पेंडिंग होतं। आता आम्ही तिथे आमची बाजू मांडलेली आहे आणि त्याच्यामध्ये आमची बाजू मांडून आम्ही त्यांची बेल नामंजूर केलेली आहे। तिथून आता लगेच आत्ताच जस्ट कोर्टामध्ये त्यांची बेल नामंजूर झालेली आहे आणि आता आम्ही लगेच आजमध्ये त्यांच्यावर आम्ही पुढची ॲक्शन घेत आहोत। आता त्यांना या गोष्टीची फिर्यादी लोकांना कदाचित माहिती नसेल की ते कोर्टामध्ये बेल मॅटर असल्यामुळे त्यांची अटकेची कारवाई बंद होती म्हणून, परंतु आता त्यांची बेल रिजेक्ट झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहोत। त्यामध्ये आम्ही बराचसा तपास केलेला आहे, भरपूर आम्ही साक्षीदाराचे बयान वगैरे नोंद केलेले आहे आणि या तपासाला आम्ही प्रथम प्राधान्य देऊन तत्परतेने हा तपास आम्ही करत आहोत। आरोपीचे नाव होते त्याच्यामध्ये एक सुनील श्रावण उइके म्हणून एक मुख्य आरोपी आहे आणि इतर त्याचे नातेवाईक आहेत। लोकांना हेच आव्हान आहे की या पद्धतीचं या आरोपींनी जर कुणासोबत जर फ्रॉड केलेलं आहे आणि नोकरीच्या नावावर त्यांनी जर पैसे घेतलेले आहेत तर पोलीस स्टेशन सदरला त्यांनी संपर्क करावा आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांनाही त्यांची प्रकरणात चौकशी करून आरोपीविरुद्ध आम्ही कारवाई करणार आहोत। याच्यामध्ये आम्ही त्या लोकांना विचारपूस केली तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे, हा त्यांना आरोपी सांगत आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये तो त्याला नोकरी लावून देतो म्हणून आणि हे सर्व फिर्यादी एक दुसऱ्याला ओळखतात। मग आधी त्यांना समजायला पाहिजे का बा तो वेगवेगळ्या डिपार्टमध्ये नोकरी लावून देतो, तर त्याची तात्काळ आम्हाला पोलिसांना माहिती दिली पाहिजे आणि कोणी अशा आमिषाला बळी पडू नये की तो पैसे देऊन नोकरी लावून देत आहे म्हणून, आणि जर कोणी असं करत असेल तर त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली तर कमीत कमी तो ज्या जास्त लोकांची फसवणूक करत आहे तेवढे लोकांची फसवणूक होण्यापासून आपण आधीच त्याला प्रिव्हेंट करू शकू आणि त्याच्यावर आम्ही तात्काळ कारवाई करू शकू। आम्हाला जेव्हा माहीत पडलं की अशी आमच्याशी फसवणूक झाली आहे तर आम्ही त्यांना पुष्कळ दिवसापासून पैसे मागण्याची मागणी करत होतो आणि आम्ही पोलीस स्टेशन वगैरे आम्ही आधी गेलो नाही कारण तो स्वतः पोलीस खात्यात असल्यावर आम्हाला धमकावू लागला की ज्या तुम्हाला जे करायचं आहे ते करून घ्या, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट टाका, पण तो स्वतःच पोलीस खाजगीमध्ये असताना मग आम्हाला वाटलं की बा पोलीस पण काही ॲक्शन घेणार नाही आणि यांना पोलीसचे पूर्ण कानून कायदे माहीत आहे तर आम्हावर काही हे होणार नाही म्हणून तर मग आम्ही पोलीसला कंप्लेंट केली नाही। मग नंतर आमच्याशी बाकीचे लोक पण जुळले आणि मग आम्ही एक प्लॅन केला की बा आता पोलीसला सांगणं तिथे कंप्लेंट करणं आवश्यक आहे म्हणून आम्ही सदर पोलीस स्टेशनला गेलो, तिथे आम्ही तक्रार नोंदण्याकरिता गेलो तर आमची कंप्लेंट घेतली नाही। नंतर त्यांनी म्हणाले तिच्या PI साहेबांनी चौधरी म्हणून साहेब आहेत सदर पोलीसचे PI
त्यांनी आम्हाला मानकापूर थाण्यात पाठवलं. आम्ही मानकापूर थाण्याला गेलो पूर्ण लोक. मानकापूरच्या मॅडमनी म्हणाले की बा ते जिथे राहतात तिथले तुम्ही कंप्लेंट करा, जिथे तुमच्याशी घटना घडली तिथे कंप्लेंट करा. मग असं करताना आमचा दिवस निघून गेला. दुसऱ्याही दिवशी आम्ही गेलो, मग आम्हाला कुठून तरी सपोर्ट मिळत नव्हता. मग आम्ही प्लॅन केला की सीपी मॅडमकडे सीपी ऑफिसला जायचं आणि तिथे आपली तक्रार नोंद करायची, वरतून यांच्यावर प्रेशर करायचा. तिथे आम्ही गेलो पहिल्या दिवशी, आम्हाला काही तिथेही काही सपोर्ट मिळाला नाही. पण तक्रार नोंदली आम्ही सीपी ऑफिसमध्ये गेलो, तिथे आम्हाला मॅडम मिळाले दुर्जे मॅडम. त्यांनी आमची कॉपी घेतली, रिसीव्ह करून दिली आणि त्यांना डायरेक्ट त्यांनी फोन लावून मग तिथे त्यांना आम्ही जेव्हा भेटलो त्याच्यानंतर सदर साहेबांनी आमची तक्रार घेतली. तुम्हाला किती लाखांनी त्यांनी फसवलं, कुठे नोकरी लावून देतो असं तो बोलला. मला त्यांनी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये नोकरी लावून देतो म्हणून असं म्हणाला. ठीक आहे. आणि माझ्या मला तेव्हा मी एकटा व्यक्ती होतो आमच्या वस्तीतून. मग नंतर माहीत पडलं की बा माझ्यानंतर एक दोन तीन आणि म्हणाले की 300 लोकांचं मी काम करून बसलं. म्हटलं हे काही पॉसिबल नाही. म्हणून किती लाखांनी फसवलं तुम्हाला त्यांनी? सर मी त्यांना 25,000 रुपये दिले आहे नोकरी करीत. मी त्यांना गुगल पे केला आणि काही कॅश केला. टोटल अमाऊंट माझी 25,000 रुपये आहे. पण माझ्यासारखे आणखीन पण लोक आहे. कोणी 5 लाख, कोणी 10 लाख, कोणी 15 लाख, कोणी 70,000, कोणी 80,000. असं करता करता मला वाटते की जवळपास कोटी रुपयांच्या वरती. किती लोकांची फसवणूक जवळपास केली सर? माझ्या मी ज्यांच्या संपर्कात आता आहे मला असं वाटत आहे, मला कन्फर्मली आहे की 15 ते 20 लोक आता सध्या प्रेझेंट आहे. पण त्याच्यातून बाकीचे लोक पण हे पोलीस खाजगीमध्ये असल्याने कोणी समोर येत नाही आणि समोर येऊन कोणी संवाद करत नाही आहे कोणाशी. आणि यांच्याकडे गेलं तर हे धमक्या देतात. ठीक आहे. 1,20,000 की रुपये से उन्होंने ठगाया है. मैं कृष्णा पिंदम, मैं आदिवासी नगर गोंडवाना स्क्वायर पे रहता हूँ. वहाँ पे आशीष भिवाजी उइके से मेरा मतलब अच्छा पहचान है. तो उन्होंने मेरे घर पे एक वक्त आए थे तो वो बोल रहे थे कि मेरे काका मतलब गवर्नमेंट ड्यूटी में वहाँ लगा देते बोले जॉब. तो वो आए थे और उन्होंने मेरे को बताया था. फिर उन्होंने अपने जो उनकी शॉप है जिंजर मॉल में वहाँ उनसे मतलब मुलाकात कराई थी. और वहाँ पे जितना भी जो जॉब का है WCL में रास्त्री की जगह निकली है उन्होंने पूरा उसमें डिटेल्स बताया था. और 6 लाख रुपये लगेंगे करके बताया था. और पहले 1 लाख रुपये देना है और बाद में बाकी के रुपये देना है बोले जॉब लेटर लगने के बाद. और 6 महीने हो जाने के बाद जैसा जैसा मेरे को पता चल रहा कि मतलब काम नहीं हो रहा है, टला रहा है ये वो, तो मैंने पैसे की बात करने चालू किए. तो तब पता चला कि अभी काम होगा. ऐसा करते करते उन्होंने मेरे से 2-2.5 साल मतलब ले चुके हैं. और फिर बाद में उन्होंने बोला है जा बोले जो कर रहा है बोले कर बोले मैं भी देखता हूँ बोले तू कैसे पैसे निकालता है करके. मैंने पुलिस में शिकायत की बट सदर में जब हम लोग गए थे कंप्लेंट डालने में तो सदर में पुलिस कंप्लेंट ले नहीं रहते. और सुनने में है कि वो सस्पेंड है पुलिस वाला. अब ये मांग यही है कि हमारे से जल्द पैसे मिल जाना चाहिए और उनको कड़ी से कड़ी सजा मिल जाना चाहिए. ओके बस. आमच्या वस्ती 3 भाऊ राहतात. ते आमचे मित्र होते. त्यांनी आम्हाला म्हटलं की आमच्या काकाजी नोकरी लागून देत आहे म्हणून सांगितलं. म्हटलं असं तर होत नाही. त्यांनी आम्हाला नेलं, त्यांच्यासून भेट करून दिली. त्यांनी आम्हाला खूप कन्व्हिन्स केला की नाही असा एकच सीट आहे, होऊन जाईन तर होऊन जाईन, पाय आता वय निघून जात आहे असं म्हणून सणाने आम्हाला त्यांनी त्याबद्दल सांगितले. एवढे पैसे 11 लाख रुपये लागण म्हणत होते. म्हटलं एवढं तर आपली ऐपत नाही द्यायची. तो म्हणे कमीत कमी. म्हटलं नाही आपली ऐपतीच नाही. तो म्हणजे त्यांनी 50,000 रुपये नगदी कॅश घेतली आणि 2 वेळा चालवण्याच्या नावावर खाल्ले. 21,600 आणि 20,000 असं चालन म्हणून सरांनी 2 वेळा पैसे भरायला लावले. कुठला मध्यस्थी व्यक्ती होता की ज्या माध्यमातून त्या व्यक्तीशी तुमची ओळख झाली? आशिष उइके आणि मनीष उइके. त्यांना म्हटलं की NMC मध्ये जागा आहे म्हणे एक व्यक्तीसाठी. नाही त्याचं नाव नाही सांगितलं. नाव नाही सांगितलं. माझी बायको आणि मुलगी आहे म्हणे ते त्यांना काम घेतलंय म्हणे नोकरी लावून द्यायचं. त्यांना दुसऱ्याचं नाव नाही सांगितलं. आम्हाला काम भेटलं म्हणे जो सेवानिवृत्ती होते म्हणे जागा खाली होते म्हणे ते पद भरणे आम्हाला काम भेटलं आहे म्हणे. जी जो जे रिटायरमेंट होतात ना म्हणे ते जागा भरण्यासाठी जी जागा लवकर भरत नाही म्हणे म्हणून हे असं हे काम झालेलं आहे म्हणे. आणि ते काम माझी बायको आणि मुलगी आणि आम्ही मी मध्यस्थी आहो म्हणे आणि त्यांच्या मदत करत आहो म्हणे. कोण बोलले असं? त्यांचं नाव काय? सुनील श्रावण उइके. पहिले माझ्यासून 50,000 रुपये घेतले. 6 महिन्याचा वेळ मागितला त्यांनी. 6 महिना तुम्हाला नोकरी लावून देईन नाही तर तुमचे पैसे वापस. आणि जसंही तुम्ही पैसे देताय म्हणे ते तो फक्त आहे म्हणे तुम्हाला अगर ड्युटी लागलाच म्हणे हमी दिली. आणि जसं ड्युटी लागली तर तुम्ही इन्स्टॉलमेंटनं पैसे द्याल नाही तर 6 महिन्यानंतर लोन काढून सणांनी पूर्ण पैसे पेड कराल. 11 लाख रुपये लेटर येतच आहे. इथं अटकले आहे, तिथं अटकले आहे, कोरोना आहे, JPU मध्ये अटकला आहे, कलेक्टर ऑफिसमध्ये झाड पडला, इंटरनेट सेवा बंद आहे असं आम्हाला टाळाटाळ करत होते. आता सध्याच्या ते बम फुटला JPU मध्ये आता मागच्या महिन्याच्या
हे लेटेस्ट आहे आमच्या रेकॉर्डिंग बी आहे त्याची. मी जेव्हा 50,000 रुपये दिले तो माझ्यासोबत माझा भाऊ आणि मयूर उकिये आणि तो मनीष उकिये सोबतच होते. आणि मी जेव्हा पैसे दिले त्यांना कडवी चौकच्या बँक ऑफ इंडिया याच्यात त्याने 40,000 रुपये टाकले त्याच्या अकाउंटमध्ये आणि 10,000 रुपये त्याने ठेवले आणि बाकी मी स्लिप भरून सांगितलं एसएस बँकमध्ये त्याच्या पोरीच्या नावावर अकाउंट आहे त्याच्यात 20,000 आणि त्याच्या नावावर 21,600 रुपये टाकले त्याची स्लिप माझ्याकडे आहे ओरिजिनल. मेरे लड़के को इन्होंने बोले कि भाई वहां नौकरी लगने वाली है राकेश और गोलू ने आशीष विके ने. तो मेरे लड़के ने मेरे को आके बोला कि भाई पापा ऐसी ऐसी बात है और ये लोग नौकरी. मैंने बोला कि पैसे लेकर के नौकरी नहीं लगती है ये किसने बताया तुमको. तो वो बोले नहीं बोले वो बोल रहे बोले. तो मैं इनके ऊपर विश्वास मत करो ये लोग मतलब ठगी का काम करेंगे और कुछ नहीं करेंगे. तो फिर वो उसने क्या किया कि मेरे अगेंस्ट में मेरे बड़े भाई के लड़के दीपक कश्यप के लड़के को जीतू कश्यप को पकड़ के इन्होंने बोले कि भाई तू ये इनका काम कर ले और इनको बोल कि ये नौकरी लग रही है करके. तो उसने आकर के फिर मेरे बड़े लड़के को बोला कि नहीं ये बात 100% पक्की है और मेरे अभी WCL में उन्होंने नौकरी का काम करे है तो तेरा भी कर देते करके ऐसा करके इन्होंने बोले. और उसने फिर पैसे लिया 8,00,000 रुपये मांग रहे थे. 8,00,000 में से इन्होंने 53,000 रुपये मेरे लड़के से लिए है और मेरे छोटे भाई राजेश कश्यप से इन्होंने 52,00,000 रुपये लिए. और इस प्रकार से हम जो मांगने जा रहे हैं इनके पास पैसे तो ये बोलते हैं कि जाओ तुमसे जो करना है कर लो बोलते हैं हम पैसे नहीं दे सकते और नौकरी भी नहीं है तुम्हारी. ठीक है. और इनकी माँ आई सरस्वती बाई हुई के ये बोलती है कि अभी पुलिस वेरिफिकेशन का पैसा दो. बोले 3,000-5,000. हम बोले अभी पैसे नहीं है. तो बोले तुम कैसे भी करके दो. बोले लेकिन बोले तुमको नौकरी के पैसे तुम्हारे कागज रुके हुए ले तो उसको निकालना है और पुलिस वेरिफिकेशन का पैसा उनको देना है. ऐसे ये लोगों ने कम से कम 200-300 लोगों को फंसाए. खदान के लोगों को खदान के लोगों को कम से कम 30 लोगों को फंसाए. क्या क्या नाम है ये जो है? राहुल पेंदाम क्या नाम तेरा दीपक उइके और मयूर उइके घनश्याम प्रतीकी और ऐसे कमलेश मसराम राजेश इनाते राजा इनाते मयूर गेडाम ऐसे बहुत से लोगों को फंसाया इन्होंने. खुद के सगे भाई को भी फंसाए दिनेश विके को. ये कहाँ रहता? ये सब रहते हैं खदान में रहते हैं. और ये जो आरोपी है मेन आरोपी वो गोदनी में रहता गणपति नगर में. क्या करता था ये आरोपी? ये पुलिस वाला सस्पेंड पुलिस वाला है नौकरी से रिजाइंड हुआ है. और वो जो मनीष विके वो भी क्या नौकरी से रिजाइंड है वो भी वहाँ पे भी उसने यही काम किया था. गोदनी में कहाँ रहते? ये गोदनी में गणपति नगर. VKB न्यूज के लिए कैमरा पर्सन रोशन बोकड़े के साथ वैदही चौहान की रिपोर्ट. लव यू दीपिका. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.